आमच्याकडे बघा किती वादळ वारा सुटलाय आणि खूप पावसाचं वातावरण झालंय. कपडे आणि पाऊस यायला लागलाय आता. गारा पडताय काय आणि आता पाऊस यायला लागलाय. आणि हा फॅन बघा स्विच ऑफ आहे पण तरी वाऱ्यामुळे फिरतोय. असं वाटतंय चालूच आहे. गेला का? आणि आमच्याकडे आता पाऊस येतोय थोडा थोडा. हे ओढून जाशील हा? हे बघा किती वारा सुटलाय आमच्याकडे आणि आमचा लिओ नुसता भुंकतोय. इकडे बघा किती काळे कुट्ट ढग आलेत. तुफान पाऊस येत असतोय आमच्याकडे. आणि हे बघा आमच्याकडे येतोय पाऊस. हॅलो गुड इव्हिनिंग. कसं तर लिओ चाललेला आहे इव्हिनिंग वॉकसाठी रानात पॉटीसाठी. आणि तो खूप लांब गेला आणि तो पॉटी करतोय. तर आमच्याकडे थोडासा पाऊस येऊन गेलेला आहे त्यामुळे माती बघा किती छान ओल्ली ओल्ली झाली. तर बघा कसं पावसाचं वातावरण झालंय. परत परत पाऊस येणार आहे. चलो चलो चलो.